लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली खणा रांगोळी, फुलवाती अंगणात सांज सकाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी. परब किचन कडून आणि परब परिवाराकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. त्या मराठीत झाला स्वरूप, आपण आता मालवणी बोलूया. हा. आजचा दिवस काय हा? धनत्रयोदशी आणि उद्या असताना आपली नरक चतुर्थी आणि मालवणीत काय म्हणतात चाव दिवस. चाव दिवस कशाक म्हणतात तो प्रश्न आता तुमका दरवर्षीप्रमाणे आम्ही या वर्षी विचारतो. आपल्या मालवणी लोकांची दिवाळी सुरू होता पहिल्या दिवसापासून, म्हणजे जेव्हा आपण पहिली आंघोळ करतो तो दिवस असता नरक चतुर्दशी, बरोबर का नाही? म्हणजे चाव दिवस. हा. आणि त्या दिवशी आपण अभ्यंग स्नान करतो, पहिली आंघोळ. आणि ते ऍडव्हर्टाइजमेंट तुम्ही बघितली असेल ना, चला चला दिवाळी आली, मोती साबणाने, दिवाळी आली, मोती साबणाने आंघोळ झाली. आता होता नरकासुराचं वध, म्हणजे कोण तर आपण फोडतलो काय कारी आणि नाव काय घेतलं गोविंदा हरे कृष्ण हरे रामा. आम्ही तर ताच आणि अंगठ्यात तुम्ही फोडलं असतं आमका कमेंट मध्ये पण सांगा. आमच्यात पण अंगठ्यान होत नाही. आणि नंतर त्याच्यातले 2 दाणे म्हणजे कडू असतात हा, त्या कारीत थोडासा जिभेत लावूया. आणि त्याच्यानंतर कशाची वेळ येतात तुमका वाटला ह्या फराळाची? नाही, साप चुकीचा. वहिनी सांगा, आजची रेसिपी त्याच्यावरच आहे. आपल्या बेळाचे पोहे जे आपण भात शेती करतो, आता गणपतीत पावसात काय केलेली काय माहिती नाही, पण आपल्या घरातलो बेळाचा जो भात आणि त्याचे ते पोहे, ती चव जिभेवर भारीच लागतात. आणि ते पोहे पहिल्या दिवशी खावचा महत्व तर आपल्या मालवणी लोकांकाच माहिती. हा, तर पहिला कडू खाल्ला, त्याच्यानंतर आता गोड हो वया. चला आता त्या रेसिपीक सुरुवात करूया गोड पोह्यांची. चला. तर ह्या बघा, घराचा असता तास साहित्य आपले रोजचे पेळाचे पोहे. हे दिवाळी गावसून नाही मिळाले तर हे सगळीकडे गावतात, वाण्याच्या दुकानात डिमांडला सगळीकडे गावतात. त्याच्यानंतर आपला खोबरा 1 वाटी, लागत तसा चवीनुसार गूळ आणि दूध. पोहे भिजू आधी पाणी, म्हणजे पोहे आपण धुवून घ्यायचे. आता तुम्ही अंदाजेनुसार घ्यावा. आता घरात तुमच्या किती 2 पोरा आणि 2 नवरा बायको, त्याच्यासाठी हे वाटीभर पोहे बस झाले. आता हे पोहे नेहमी धुवून घ्यायचे. धुवून घेतलं तर की त्याच्यात भाताची कुसा असतात, ही बघा, म्हणजे आपले गोटे असे ते जाऊ पोहेत. आणि काय काय आपल्याला थोडासा लालसर, बेळाचे पोहे म्हणून लालसर पाणी, नाही तर आपल्याला दुधट पाणी येतं. पोहे बघा असे बसान राहतात, म्हणजे पडले नाही. मी असा सगळा पाणी असा गाळून घेतलं. आता ह्या बारीक किसून घेतलेला, चिरून घेतलेला गूळ, थोडे ओलसर असले तर मोडतला त्याच्यामध्ये. आणि ह्याच्यात घालूया आता खोबरा. आता हे पोहे आणि गूळ खोबरा मिक्स करता करता मी मगाशी बोलले ना, तुमका आठवण सांगते. मी लग्न करून घराकडे इलंय ना, म्हणजे होय परबांकडे, तेव्हा काय झाला, माझ्या सासू सासऱ्यांनी दिवाळीसून असे घरी इलेले दसऱ्यासून, आणि त्यांनी म्हणा असे हे डबो भर, म्हणजे जवळजवळ ना 10 किलो पोहे आणल्याने होते. पूर्ण फराळासोबत मी काय फराळ शिवले नाही आणि हे पोहे खायत होते. माका हे पोहे चायतून खूप आवडतं. असे दुधातून पेक्षा चायतून तर भारीच लागतं. हे बघा, गूळ आणि खोबरा असा मिक्स करून घ्यायचा. आता पोहे आपले बसलेले होते पाणी टाकल्याबरोबर. आता ते फुलले आणि फुलतले. आता मी घेतोय दूध. जास्त नाही टाकायचा, की ते आपण पोहे भिजवलं, हे काय आपल्या खिरीसारखी नाही करूचे. पण दूध गरम करूनच घ्यावा. जेवढा वचल दूध तेवढा सोख होत जातं आतमध्ये. चांगला मिळून येऊ खोय आता पोह्याबरोबर. तर गुळाचं खडो माका गमता, तर मी त्याका असा चमच्यान चिरडान घेते, म्हणजे तो त्या दुधाबरोबर विरघळलो जातलो. असं गुळाचं खडो चेपलास की तो चांगलो मिळून येतो त्याका. झाला इतपतच मी दूध वतलंय. अगदी 4 चमचे मी 1 वाटीतला ठेवून दिलंय. वहिनीने सांगितली त्यांची आठवण, तर माझी पण पोह्याची आठवण आहे. दर दिवाळीला माझी आई आवर्जून असे गोड पोहे करायचे आणि त्याची जी चव यायची ना, ते बाकीच्या दिवशी येत नाही. हे खरंच आहे. तुमची सुद्धा अशी आठवण आहे की नाही ती खाली कमेंटमध्ये सांगा.
आणि हे पोहे आम्ही अजून एका बरोबर खातो. कशासोबत मगाशी वहिनी सांगले, चाय सोबत. मस्त लागतात. जी मालवणी माणसाची चाय सोबत पोहे, चाय डुबव दुधाची असो की कोरो असो खपत लोक. हा, चाय खपतात. आणि हे पोहे खरंच खूप मस्त लागतात आणि पौष्टिक सुद्धा असतात ना. दिवाळीसाठी महत्व ह्याचा काय हा तावो प्रश्न हा आमचो. हा. आणि वया मग या वर्षी उत्तर वया म्हणजे वयाच. चला आता अशा प्रकारे आमचा ह्या ताट सजलेला. आता किती दिवस वाट बघूची आणि किती वेळ वाट बघूची. तर आता दिवाळी सुरू झालेली आहे, तर तुम्ही सुद्धा यावा आमच्या बरोबर ह्या फराळाचा ताट फस्त करू. हो. आणि अशा प्रकारे तुमका परत एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमचा जर चॅनल लाईक केला नसतात, शेअर केला नसतात, सबस्क्राईब केला नसतात तर नक्की करा. नक्की करा. फटाके कमी फोडा आणि फराळ जास्त खावा. माझं यो निरोप. हा, चला आता आपण भेटूया पुढच्या रेसिपी सोबत.